हॅलो, वेलकम टू माय चॅनल विनिश अँड मॉम. आज मी तुम्हाला कोणत्याही प्रकारची रेसिपी दाखवणार नाही आहे, तर तुम्हाला मी एक उपाय सांगणार आहे. तो म्हणजे खोकला आणि कफवर एक बेस्ट उपाय सांगणार आहे. तर व्हिडिओ हा नक्की शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर आजकाल लहान मुलांमध्ये आपण बघू शकतो खूप खोकला आणि कफचं प्रमाण वाढलेलं आहे. तर आपण हा घरच्या घरी उपाय करणार आहोत. त्यासाठी आपल्याला लागणार आहे कोरफड. तर इथे मी बघा आता मध्यम आकाराची कोरफड घेतलेली आहे. जे दोन्ही साईडचे जे काटे असतात ते मी कापून घेतलेले आहे चाकूच्या साहाय्याने. आणि आपल्याला मधून एक काप दिलेला आहे मी, असं अर्धवटच काप द्यायचा आहे आपल्याला. आणि या कापामध्ये आपल्याला थोडासा ओवा आणि मीठ भरायचं आहे. तुम्ही बघू शकता अगदी चिमूटभर ओवा घेतलेला आहे मी आणि चिमूटभर मीठ घेतलेलं आहे मी, जास्ती पण नाही घ्यायचं आहे. आणि आपल्याला त्याचा ज्यूस काढायचा आहे. हा ज्यूस हा एकदम रामबाण उपाय आहे. हा आपल्याला दिवसभरातून 3 वेळेस द्यायचा आहे, सकाळ, दुपार, संध्याकाळ. हे दिल्याने नक्कीच आपला मुलाचा कफ हा दूर होईल. तर इथे बघा मी जुन्या तवा घेतलेला आहे. हा मी वापरत नाही तवा, तो तवा घेतलेला आहे मी. तुम्ही आपला रोजचा वापरता तवा घेतला तरी चालेल. फक्त काम झालं आपलं की स्वच्छ धुवून ठेवा, नाहीतर मग असे कोरफडचे डाग पडतील तव्याला. तर आता आपल्याला बघा दोन्ही साईडने व्यवस्थित शेकून घ्यायचा आहे. हे जे कोरफडचा तुकडा होता तो आपल्याला दोन्ही साईडने मस्तपैकी शेकून घ्यायचा आहे. म्हणजे त्याचा ज्यूस हा आपल्याला काढायचा आहे. आणि ज्यूसला पण थोडीशी टेस्ट लागेल आणि मुलं नक्कीच पितील. हा ज्यूस आहे जो मोठ्याने घेतला तरी चालेल. मग आता मी शेकून घेतल्यानंतर एक कापड घेतलेला आहे आणि त्या कापडाच्या साहाय्याने असं मी व्यवस्थित त्याला गुंडाळलेलं आहे. आणि त्याचा आपल्याला ज्यूस काढायचा आहे. गरम गरमच ज्यूस काढायचा आहे. तुम्ही वाफा बघू शकता त्याच्यात. तर हा ज्यूस काढताना एकच काळजी घ्यायची आहे, कारण हा खूप गरम झालेला असतो, त्याच्यामुळे चटका लागू शकतो हाताला. म्हणून मी आता इथं पकडच्या साहाय्याने काढत आहे. बघा व्यवस्थित, कारण खूप गरम आहे ते. असं व्यवस्थित स्क्वीज करून काढायचं आहे. बघू शकता थोडा चिकट चिकट येतो हा ज्यूस. व्यवस्थित असा काढायचा आहे. अतिशय गरम असतो हा, त्याच्यामुळे चटका लागू शकतो. आणि आपल्याला हा गरम गरमच काढायचा आहे, जसं की मी तुम्हाला आधी सांगितलं तसं. त्याच्यामुळे अशा सांडशीच्या साहाय्याने आपल्याला तो ज्यूस काढायचा आहे. हे बघा आता मी साधारण एवढा ज्यूस काढलेला आहे मी. एवढा ज्यूस हा आपल्याला एका टायमाला द्यायचा आहे, म्हणजे सकाळी द्यायचा आहे आपल्याला. हा थोडंसं नाश्ता झाल्यानंतर दिला तरी चालेल, आणि दुपारी जेवण झाल्यानंतर आणि रात्री सुद्धा जेवण झाल्यानंतर द्यायचा आहे. हा जो काढा आहे मी माझ्या दोन्ही मुलांना देते, त्यामुळे त्यांचा खोकला आणि कफ हा लगेच नष्ट होतो. त्यामुळे तुम्ही सुद्धा तुमच्या मुलांना देऊन बघा आणि मला नक्की सांगा की त्यांचा खोकला कफ हा दूर झाला की नाही. खूप रामबाण उपाय आहे हा. चला तर मग भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. चलो टिल देन, बाय बाय. श्री स्वामी समर्थ.